इंची होतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनल कोकणी रंगमंचावरती. तर मित्रांनो, आम्ही रात्रीचं तुळशा लावलेला आहोत. पण इथे बिल होतं म्हणून ते चेक करायला आलो मी. त्या बिलामध्ये मोठी कुर्ली आहे, खूप मोठी आहे. तर हा आता काढतोय. कुर्ली जवळ आहे म्हणून बघू, भेटली तर भेटली. तर बघूया काय होतं ते. इथे दिसणार ना, इथे आहे, खूप मोठी आहे. डेंगा दिसतोय फक्त. तिकड नको फोडू, बोडसा असं ना काढलं असतो पटकन. हे बी इथं आले आहे कुर्लीवरती. हे बी इथं आले. ह्या ही माती काढलंच नाही ची. इथं कुर्ली आहे, तिथं कुर्ली आहे आतल्या आताच. हां ती काय इथनं दिसताय कुर्ली. वरनं हात टाकतं काय, हो हात टाक, डावा हात टाक. हां लागलात, कुर्लीच्या लागल तिथं. तिथंच आहे कुर्ली. लागली ती ती चालवली आहे चौक. हां मस्त. तर मित्रांनो, कुर्ली पकडलं नाही ना आता. खूप मोठी चावल्या आहे त्याच्या. चौकस काढ. हे बघा मित्रांनो, केवढी कुर्ली आहे बघा. चौकस काढा. खूप खूप मोठी आहे कुर्ली. इकडे पकडला आहे आताच. हा डेंगा दिसतोय का तुम्हाला? हा बघा केवढा मोठा डेंगा आहे. हा बघा, हा बघा केवढा डेंगा आहे तो. खतरनाक जबरदस्त चिंबोरा. बघा केवढा तो चिंबोरा. हे बघा चावल्या त्याच्या बोटाला इथे. चौकसा. हे बघा चावल्या त्याच्या मित्रांनो, सोडतच नाही. छा छा नाही सोडताय तो. किती बघा मेहनत करतो. हे बघा परत चावली. ते बोटात चावला. काय जिरा कुठं आहे? हां पाण्यात घे. हे बघा बेल केवढंच होतं ते. त्यातून काढलंय कुर्ली आता. बॅग आहे इथे वरती घे. तिथे वरतीच आहे तिथं. दाखवतो मित्रांनो तुम्हाला आता. इथे नको, तिथं घे. इथे नको, ते दगडीच जाईल. हा इथे बघा, इथे सोडतोय आता. केवढी आहे बघा. आता सोडल तेव्हा. हात वरती कर. केवढी आहे बघा, एक नंबर. जबरदस्त. अशी तोलव, एका साईडनं वरती कर. हां अशी कर. हां सोडा आता. तिथे डंगून सोडा. थांब. हे बघा कशी पलते बघा, किती फास्ट ती. खतरनाक चिंबोरा पकड. खतरनाक चिंबोरा. हां फोटो काढतो. उलटी कर. डेंगे बघा केवढे आहेत ते. खतरनाक. धू काय एक नंबर. हां चल तिथे पाण्यात घे. एक नंबर चिंबोरा. लाजवाब. विषय हार्ड. थांब आता फोटो काढू. असं तुझं काढूया. मोडू नको थांब.